आहे तर आज मला बनवायची होती कांद्याची भात. छान अशी कांद्याची भात धुवून घेतली, त्यानंतर कापून पण घेतली. तर आधीच मुगाची डाळ भिजण्यासाठी ठेवली होती, तर खूप छान भिजले होते. त्यानंतर वाटण तयार करून घेतलं, मिरची आणि लसूण याचं वाटण पण घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, वाटण तयार करून घेतलं ते पण टाकलं, डाळ पण मिक्स करून घेतली आणि नंतर कांद्याची पात पण टाकून घेतली आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं. सगळं टाकून घेतलं. खूप छान अशी शिजली होती डाळ, खूप जास्त वेळ नाही लागत. मग सगळा स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे केलं. त्यानंतर हे रानामध्ये कांद्याचे रोपं टाकत होते, तर त्यांचं हेच काम चालू होतं. तर सगळे कांद्याचे रोपं वगैरे टाकून घेतली त्यांनी. त्यानंतर पाणी पण लगेच सोडलं होतं. पाणी लवकर सोडलं नाही की त्यानंतर मुंग्या खातात, त्यामुळे लगेचच पाणी सोडलं होतं. तर असा होता आजचा दिवस. बाय बाय.